तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट सुनील देशमुख यांनी तालुक्याच्या वतीने महावितरणाला लेखी मागण्यांचे निवेदन सादर केले. लॉकडाऊनच्या काळात राज्यातील नागरिकांना भरमसाठ वीज बिले आलीत. याबाबत सवलत देण्याचे महाविकास आघाडी सरकारने जाहीर केले होते, पण आता या सरकारच्या ऊर्जा मंत्र्यांनी स्वतः यू टर्न घेत वीज बिलाबाबत दिलासा देता येणार नाही व नागरिकांना ती भरावी लागतील असे स्पष्ट सांगितले आहे. दुसरीकडे महावितरण सक्तीने वीज बिले वसूल करण्याच्या प्रयत्नात आहेत. महाविकास आघाडी सरकारने जनतेचा विश्वासघात केला आहे. या सरकारला सत्तेच्या धुंदीतून जागे करण्याकरिता भाजपा वीज बिलांच्या होडीचे आंदोलन करत आहेत असे मत तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट सुनील देशमुख यांनी व्यक्त केले. प्रचंड प्रमाणावरती विजेची दरवाढ करून उत्पन्नाची सर्व साधनं बंद असताना सरकारने वाढीव बिलं सर्वसामान्य जनतेच्या डोक्यावरती थोपली, मीटरची भाडेवाढ केली, विजेची भाडेवाढ केली आणि अशा परिस्थितीमध्ये आज जे वाढीव बिलं सर्वसामान्य जनतेला आलेले आहेत ते सर्वसामान्य जनतेवर अन्याय करणारे आहेत आणि सर्वसामान्य जनता ते न पेलवू शकणाऱ्या अशा रकमा आहेत. तर सरकारने तात्काळ ही वाढीव बिलं खऱ्या अर्थानं माफ केली पाहिजे. वाढलेल्या वीज बिलाची जी थकबाकी आहे तीसुद्धा माफ केली पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या कृषी पंपाला तात्काळ या ठिकाणी 24 तास वीज पुरवठा केला पाहिजे. त्याचबरोबर जे ट्रान्सफॉर्मर जळालेले आहेत ते 24 तासाच्या आतमध्ये शेतकऱ्यांना देऊन खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेल्या रब्बीच्या पेरण्या त्या काळामध्ये सरकारनं पाणी असताना शेतकरी आज पाणी देऊ शकत नाही त्यासाठी वीज पुरवठा केला पाहिजे. आणि आपण आत्ताच पाहिलं आहे की या ठिकाणी सत्ताधाऱ्यांना सरकारच्या विरुद्ध आंदोलन करावं लागून राहिलेलं आहे. म्हणजे जर सत्ताधारीच या राज्यामध्ये जर जनतेला न्याय देऊ शकत नाही तर सर्वसामान्य जनतेने न्याय मागायचा कोणाकडे हा प्रश्नसुद्धा आज सर्वसामान्य जनतेपुढे उभा झालेला. सत्तेतील आमदारांनी भाजपाची नौटंकी बोललेली काय बोलते? भाजपाची नौटंकी आहे की नाही आहे मला माहिती नाही आहे किंवा तो म्हणण्याचा अधिकारही त्यांना नाही, पण त्यांची मात्र नौटंकी ही सगळ्यांच्या समोर आज स्पष्ट दिसली आहे यात कोणताच शंका नाही आहे. आघाडी सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. आघाडी सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. वाढी वीज बिल माफी झालीच पाहिजे. वाढी वीज बिल माफी झालीच पाहिजे. कृषी पंपांना 8 तास वीज पुरवठा झालाच पाहिजे. कृषी पंपांना दिवसा 8 तास वीज पुरवठा झालाच पाहिजे. यावेळी भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.